जितेंद्र आव्हाड राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत। प्रसाद लाड, अविनाश जाधव सुद्धा शिवतीर्थवर आहेत। राज ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। जितेंद्र आव्हाड राज ठाकरे यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। आज राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांची ही भेट। त्याचबरोबर प्रसाद लाड, अविनाश जाधव सुद्धा शिवतीर्थवर गेलेले आहेत। राज ठाकरे यांनी आपला वाढदिवस आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सामाजिक उपक्रम राबवून साजरा करा असा संदेश दिलेला आहे। त्याचबरोबर जे इतर पक्षातले महत्त्वाचे नेते आहेत ते सुद्धा शिवतीर्थवर गेलेले होते आणि त्यांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिलेल्या आहेत। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड शिवतीर्थवर गेलेले होते। तसंच भाजपचे नेते प्रसाद लाड सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले होते। तसंच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरेंची शिवतीर्थवर जाऊन भेट घेतली।